हरे कृष्ण. सो हरे कृष्ण. आपण या ओरिएंटेशन डे ला सुरुवात करतो आहोत आणि उद्घाटन दिवसाची थोडी माहिती घेणार आहोत. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे त्याची, की हा कोर्स म्हणजे कसा असणार आहे, किती दिवसाचा असणार आहे. बऱ्याच 12 स्टेप्स मध्ये त्याची माहिती दिलेली आहे. पण मुख्य हे इस्कॉनचे फाउंडर जे आहेत, संस्थापक श्री श्री श्रीला प्रभुपाद स्वामी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद, ज्यांनी इस्कॉनची स्थापना केलेली 1966 साली पहिलं इस्कॉन त्यांनी USA मध्ये बांधलेलं आहे. आणि 1965 साली ते परदेशामध्ये त्यांच्या गुरूंच्या आज्ञेवरून जाऊन त्यांनी परदेशामध्ये म्हणजे फक्त भारतातच नाही तर सर्व जगामध्ये तू कृष्ण भावना प्रस्थापित कर या आपल्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी ते परदेशामध्ये त्यांनी गमन केलेलं आहे. आणि 1966 साली त्यांनी इस्कॉनची स्थापना केलेली आहे. वयाच्या 5व्या वर्षापासून श्रीला प्रभुपादांनी स्वतःला कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे अगदी गुंतवलेलं होतं, की कृष्णावर इतकं गाढ प्रेम होतं की त्यांच्या वडिलांनी सुद्धा त्यांच्यासाठी जगन्नाथ यात्रेची पूर्ण तयारी केलेली होती, की त्यांच्या सगळ्या सवंगड्यांसह त्यांनी जगन्नाथ यात्रा उत्सव साजरा केलेला आहे. त्यानंतर 1932 साली त्यांनी दीक्षा घेतली आणि त्यांचे गुरु आहेत भक्ती जगन्नाथ स्वामी, त्यांचे गुरु आहेत, त्यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज हे श्रीला प्रभुपादांचे गुरु आहेत, ज्यांनी त्यांना दीक्षा दिलेली. आणि 1959 साली त्यांनी संन्यास घेऊन मग कृष्ण भावनेचा जो प्रसार सुरुवात केलेला आहे त्या प्रसाराला त्यांनी सुरुवात केली. पण दुर्दैवाने कुठेतरी भारतामध्ये त्यांना तितका प्रतिसाद न मिळाल्याने त्यांना गुरूंच्या आज्ञेवरून की फक्त तू भारतातच नको प्रयत्न करूस, तर तू अख्ख्या जगामध्ये तू कृष्ण भावनेचा प्रसार कर, या एका आज्ञेने त्यांनी परदेशात गेले ते. आणि ह्या जलदूतावरती ते परदेशात गेले आणि त्याच्यावरती अनेक महिने प्रवास करून त्यांना अनेक अडचणी आल्या, अनेक संकट आली, अनेक त्यांना शारीरिक व्याधींना सुद्धा तोंड द्यायला लागलं. परंतु त्या सगळ्याचा सामना करून, कारण कुठेतरी भावना काय होती मनामध्ये, फक्त कृष्ण भावनेचा प्रसार, प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना प्रस्थापित करायची होती. इतक्या एका दृढ निश्चयाने, बरोबर कोण होतं तर फक्त कृष्ण भावना, फक्त कृष्ण बरोबर होते. आणि त्या दृढ प्रेमाने, कृष्णाच्या दृढ प्रेमाने ते त्या जलदूतावर त्यांनी प्रवास केलेला आहे. आणि पुढे जाऊन त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, जवळजवळ 70 पुस्तकांचा त्यांनी अनुवाद केलेला आहे. रात्रंदिवस त्यांनी तिथे जाऊन पुस्तकं लिहिली. बॅक टू गॉडहेड हे त्यांचं मॅगझिन अतिशय प्रसिद्ध आहे, की ज्या प्रकारे तुम्ही स्वतःला भक्तीच्या मार्गातून कशा प्रकारे तुम्ही भगवंतांच्या चरण कमलावरती वाहू शकता, त्या प्रकारे त्यांनी त्या मॅगझिन मधनं प्रत्येकाला त्याप्रमाणे माहिती दिली होती त्या मॅगझिन थ्रू. आणि ते मॅगझिन त्यांनी सुरुवात केलेली होती. असं हे इस्कॉन मँगलोरचं टेम्पल आहे, जिथून हा उपक्रम सुरू झालेला आहे. त्या इस्कॉन मँगलोरचं हे टेम्पल आहे. श्री श्री राधा गोविंद यांचं दर्शन घेऊया आपण आणि त्यांना इथूनच साष्टांग दंडवत घालतो आहोत आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. हे श्रीला प्रभुपादांनी अनेक इस्कॉनची मंदिरं बांधली, की ज्याच्यामध्ये प्रभुपादा पॅलेस आहे, जो USA मध्ये आहे, UK मध्ये आहे. त्याच्यानंतर युक्रेनमध्ये जिथे युद्ध आत्ता पातळीवर सगळं चालू होतं, तिथे युक्रेनमध्ये इस्कॉननी अनेक परीने मदत केलेली आहे, अन्नदान केलेलं आहे. अनेकांना मदत करून त्यांनी इस्कॉन थ्रू बऱ्याच गोष्टी ज्या तिथे इस्कॉनच्या माध्यमातून दिल्या गेलेल्या आहेत. साऊथ आफ्रिकेमध्ये इस्कॉन आहे. मायापूर ही इस्कॉनची राजधानी मानली जाते, की जिथे वेस्ट बंगाल म्हणजे कलकत्त्याजवळ ही आहे. मायापूर यात्रा आत्ताच इस्कॉन मंगलोर टेम्पल तर्फे गेल्या वर्षी झाली होती. तर अशा या मायापूर ही मुख्य इन्स्टिट्यूट आहे, की जिथे नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत, ज्यांच्याकडे आपण आता येणार आहोत, हे पुन्हा मंदिरातली मूर्ती आहे. आणि हे श्रीला प्रभुपाद आपल्याला दिसतात. इस्कॉन मँगलोरचं हे टेम्पल आहे आणि त्याचे अध्यक्ष आहेत श्री नामनिष्ठ प्रभूजी. आणि नामनिष्ठ प्रभूजी स्वतः IIT कानपूर मधून शिकलेले आहेत. स्वतः ते बीटेक झालेले आहेत IIT कानपूर मधून, पण आता त्यांनी स्वतःला पूर्णपणे इस्कॉन मध्ये वाहून घेतलेलं आहे. आणि या भक्तीच्या मार्गावरती आणि या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये त्यांनी स्वतःला समाविष्ट करून घेतलेलं आहे. असे हे अध्यक्ष नामनिष्ठ प्रभूंच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम चालू आहे. आणि हे
टेम्पल जे आहे त्याचा हा पत्ता दिलेला आहे. हे सगळे ऑनलाईन उपक्रम ज्या कोविडमध्ये पॅन्डेमिकमध्ये आपण म्हणतो कुठेतरी ब्लेसिंग इन डिस्गाईज, तसं खूप अनेक वाईट संकटांना आपल्याला तोंड द्यायला लागलं, परंतु त्याच्या बरोबरच आपल्याला अनेक असे उपक्रम मिळाले की खरोखरच कुठेतरी आपल्याला आपण सुदैवी की आपल्याला आज घरामध्ये बसून मी सुद्धा तुम्हाला अध्ययन करून इथे शिकवू शकते आणि तुम्ही तुमच्या घरात बसून तुम्ही तुमच्या कुठेही ऑफिसेसमध्ये बसून तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करू शकता आहात. आणि इतका हा सुंदर असा उपदेश जो भगवंतांच्या मुखकमलातून आलेला आहे तो प्रत्यक्ष तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून या भगवद्गीतेला अनेक प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये आहेत की याला स्पिरिच्युअल डिक्शनरी म्हटलेलं आहे. अनेक महात्म्यांनी त्याला स्पिरिच्युअल, अनेक लीडर्स की ज्यांनी या भगवद्गीतेचा अभ्यास केलेला आहे त्यांनी. माझा आवाज व्यवस्थित येतो आहे प्राची माताजी, स्वाती माताजी? हो येतो व्यवस्थित येतोय? ओके, ठीक आहे. हरे कृष्ण, धन्यवाद. हरे कृष्ण. अशा या भगवद्गीतेचं जे अध्ययन केलं जातं त्याला स्पिरिच्युअल डिक्शनरी म्हटलं गेलेलं आहे. कारण अत्यंत अत्यंत प्रात्यक्षिक म्हणजे कुठेतरी आपल्या या प्रॅक्टिकल या मटेरियल या भौतिक जगामध्ये की ज्याची प्रश्न उत्तर तुम्हाला प्रत्येक अध्यायाच्या श्लोकांमधून मिळतील की मग त्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला निश्चितच देण्याचा प्रयत्न असेल. अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील पण शंका निश्चितच नसावी आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये नक्कीच देईन. कारण ज्या संवादाला आपण सुरुवात करणार आहोत तिथे कुठेतरी ती श्रद्धा असणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून या भगवद्गीतेचं वाचन आणि अध्ययन करून आपल्याला निश्चितच भगवंतांचा तो उपदेश, तो खजिना जो आहे उपदेशाचा, त्याचं निश्चितच जास्तीत जास्त आकलन आणि आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणूनच याला कुठेतरी इन्स्पिरेशनल बुक म्हटलेलं आहे, कुठेतरी प्रेरणादायक असं बुक म्हटलेलं आहे की याने अनेक अनेक आपल्या महात्म्यांनी आणि अनेक लीडर्सनी त्याचा अभ्यास केलेला आहे की त्यांना कुठेतरी त्याच्यामधून अत्यंत प्रेरणा मिळालेली आहे. आणि मग तुम्ही म्हणाल की मग ही भगवद्गीता, मग मला कुठेतरी चॅटमध्ये उत्तरं द्याल का हो? अजून आपण खूप नवीन आहोत, तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं मी अगदी काही लगेच विचारत नाही, परंतु मला सांगाल तुम्ही की इस्कॉन, इस्कॉन याचा अर्थ, मग तुम्ही इस्कॉन कडे आलेले आहात, मग या इस्कॉन शब्दाचा या इन्स्टिट्यूशनचा या संस्थेचं फुल फॉर्म काय आहे? आवाज येत नाहीये डॉक्टर वनिता माताजींना. तुम्हाला आवाज आलाय का आता? तुम्हाला तिथे जसं माताजींनी सांगितलं एक लोगो मिळतो, त्या लोगोवर क्लिक केलं की तुम्हाला तो अनम्यूट व्हाल, तुम्ही आवाज येईल, तुम्हाला तिथला माईक ऑन येईल. तुम्हाला प्रयत्न करा. काही नेटचे इश्यू सुद्धा असू शकतात. तर मला सांगा, चॅटमध्ये उत्तरं द्या. मी कोणाला अनम्यूट करू शकत नाही आता कारण आवाज एकावर एक सगळे आदळतील तुमचे. तर मला सांगू शकाल की इस्कॉन संस्थेचा फुल फॉर्म काय आहे? इस्कॉन म्हणजे काय? हँड रेज आता करू नका कारण मी कोणालाही अनम्यूट करू शकणार नाही, इव्हन आपल्या माताजी पण नाही. आवाज येत आहे, ग्रेट, ओके. मग इस्कॉनचा मला फुल फॉर्म सांगा सगळ्यांनी. मला माहितीये पहिला दिवस आहे, मी तुम्हाला प्रश्न विचारण्याचं. इंटरनॅशनल सोसायटी फॉर परफेक्ट परफेक्ट नाथस्वामी प्रभूजी, खूप खूप छान, खूप छान. कुठेतरी आय गेलाय तुमचा फक्त, पण खूप छान. इंटरनॅशनल सोसायटी म्हणजे आंतरराष्ट्रीय संस्था, आंतरराष्ट्रीय संस्था कृष्ण भावना भावित आंतरराष्ट्रीय संस्था असं याला मराठीमध्ये म्हणता येईल. कारण कुठेतरी कृष्ण भावना या आंतरराष्ट्रीय लेवलवर, कुठेतरी राष्ट्रीय पातळीवर, बरोबर, कृष्ण भावना भावित संघ, अगदी बरोबर सोमेश्वर प्रभूजी, खूप छान. येस, परफेक्ट परफेक्ट. आणि म्हणूनच याला कृष्ण भावना भावित, आणि म्हणूनच त्याला मराठीमध्ये त्या भावनेला कुठेतरी प्रसारित जेव्हा केलं जातं जे आंतरराष्ट्रीय पातळीवर, त्याला या इस्कॉन तर्फे केलं जातं. आणि अशा या इस्कॉन, अनेक इस्कॉनची मी तुम्हाला माहिती दिली की परदेशांमध्ये असे अनेक इस्कॉन बांधले गेलेले आहेत आणि या आंतरराष्ट्रीय माध्यमातून कुठेतरी या कृष्ण भावनेचा प्रसार केला जातोय. मग हीच भगवद्गीता का? का इस्कॉन मधलीच भगवद्गीता? आणि का श्रीला प्रभुपादांचीच भगवद्गीता? कारण कुठेतरी उत्तर तुमच्या समोर आहे. आणि ही गीता का असावी? कारण ती कुठेतरी परंपरेगत आलेली आहे. कुठेतरी ती शिष्य परंपरा, गुरु शिष्य परंपरा जी आहे त्या गुरु शिष्य परंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचलीये. मग तुम्हाला चित्रात दिसतंय
भगवंत आहेत, श्रीकृष्ण आहेत, श्रीकृष्णांपासून ब्रह्मांची उत्पत्ती झालेली आहे आणि ब्रह्मांचे पुत्र नारद आणि मग नारदांपासून पुढे अनेक शिष्यांना मग व्यासमुनी झाले आणि व्यासांनीही अनेकांना अनेक शिष्य त्यांचे तयार केले आणि त्या सगळ्या शिष्यांच्या माध्यमातून आणि कुठेतरी या गुरु शिष्यांच्या परंपरेतून त्याला डिसायप्लिक सक्सेशन, कारण ही स्लाइड, हे जे ओरिएंटेशन प्रोग्राम फक्त इंग्लिश मध्ये आहे, बाकी प्रत्येक अध्याय तुम्हाला मराठी स्लाइड असणार आहे. हा जो एकच ओरिएंटेशन आमचा स्टँडर्ड आहे सगळ्यांचं आणि म्हणून मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट मराठीतून अनुवादित करून सांगतेय. मग कुठेतरी या 18 दिवसांच्या आपण 18 दिवस सर्वजण एकत्र असणार आहोत आणि कुठेतरी आपल्याला मी तुम्हाला भगवंत आणि अर्जुनामधला संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहे. परंतु या 18 दिवसाच्या कालावधीमध्ये भगवद्गीता पूर्ण शिकणं हे अत्यंत कठीण आहे हो. कारण की वर्षभर वर्षानुवर्ष याचा अभ्यास केला तरी इतकी सखोल आहे भगवद्गीता की त्याचा अभ्यास तुम्ही करतच राहाल आयुष्यभर, इतकं सखोल ज्ञान आहे. परंतु कुठेतरी त्या भगवद्गीतेचं आकलन आत्मसात करायला निश्चितच तुम्हाला या 18 दिवसांचा खूप उपयोग होतो. कारण कुठेतरी सुरुवात होते जिथे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते की 15 वर्ष माझ्याकडे भगवद्गीता होती, परंतु त्याचं पान उघडल्यानंतर, कारण मी प्रत्यक्ष तुमच्याशी प्रामाणिकपणे शेअर करते की गेल्या 2 वर्षांच्या आधी अशी पोझिशन होती की कुठेतरी आपण एक पान उघडलं तरी भगवद्गीता वाचू शकतो का आणि आपल्याला कळेल का, इथपासून सुरुवात होती. परंतु प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रत्यक्ष भगवंतांच्या इच्छेने आणि ही संधी उपलब्ध झाली आणि कुठेतरी या ऑनलाईन माध्यमातून आपल्यापर्यंत भगवद्गीता पोहोचलेली आहे आणि ते संवाद तुमच्यापर्यंत मी आता पोहोचवायला मला भगवंतांच्या कृपेने ही संधी लाभलेली आहे की तुमच्यापर्यंत ते संवाद निश्चितच तो जो फ्लो ऑफ थॉट्स म्हणजे ते संवाद तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवणार आहे. कारण अनेक वर्ष लागतात की मग आपण अनेक सिनियर डिवोटीज पण आहे की जे अजूनही, मी स्वतः सुद्धा 5व्या पातळीवर त्याचा अभ्यास करते भगवद्गीतेचा, कारण ती भगवद्गीता अत्यंत सखोल आहे. प्रत्येक श्लोक, प्रत्येक अध्याय तुम्ही तितक्या सखोलपणे जाणू शकता. परंतु निश्चित 18 दिवसाच्या या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही अगदी पूर्णपणे ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मग तुम्ही हे 18 दिवसाचा कोर्स अजून कितीही वेळेला करू शकता. जशाप्रमाणे आपल्या बरोबर आता किरण प्रभूजी असतील, आपल्या बरोबर अनेक अजून प्रभूजी आहेत की ज्यांनी बाकी सुद्धा अध्याय आधी केलेले आहेत वर्ग, परंतु ते अजूनही 18 दिवसांचे वर्ग करतायत. मग जोपर्यंत तुम्हाला स्वतःला वाटत नाही आपण आत्मसात केलेलं नाहीये तोपर्यंत तुम्ही निश्चित, त्याला कुठलंही बंधन नाही. मग हा क्लास कसा असणार आहे तर रोज 1 तास असणार आहे. प्रत्येक दिवशी एक अध्याय घेतला जाईल आणि तुमचे प्रश्न उत्तर, सर्वांची तुमच्या शंकेचं सुद्धा, तुमच्या कोर्सच्या संदर्भात तुम्हाला ज्या काही मनामध्ये शंका असतील त्या सगळ्याचं निरसन केलं जाईल आणि तुम्हाला क्विजची लिंक शेअर केली जाईल. क्विज म्हणजे काय ते नीट जाणून घ्या की तुम्हाला हा वर्ग जेव्हा चालू असेल 18 दिवसांचा, त्यावेळेला प्रत्येक दिवशी तुम्हाला एक क्विज तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मग त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही रजिस्टर करायचंय स्वतःला आणि मग त्या रजिस्टर केल्यानंतर तुम्ही त्या लिंकला ओपन करू शकता. तुम्हाला तो व्हिडिओ पण शेअर केला जाणार आहे. प्राची माताजी, स्वाती माताजी यांना मी निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला सांगितले. प्राची माताजी तुम्हाला शेअर करतील ग्रुपमध्ये. मग त्या रजिस्ट्रेशनची लिंक आणि तो व्हिडिओ तुम्ही निश्चित रेफर करा आणि त्या माध्यमातून तुम्ही क्विजला सुरुवातीला 1-2 दिवस तुम्हाला कदाचित काही टेक्निकल इश्यूज येतील, पण प्रयत्न असेल की ते इश्यूज पण तुमचे सॉल्व्ह केले जातील. तर त्याच्यामुळे आपल्याला पुढे जाऊन सुद्धा कुठेतरी सखोल अभ्यास जर करायचा असेल तर कुठेतरी या माध्यमाचा, म्हणून टू प्रिपेअर वन फॉर द डीपर स्टडी, की कुठेतरी तुम्हाला पुढच्या अभ्यासासाठी तयार करण्यासाठी या लेवल 1चा अत्यंत मोठा वाटा आहे. आणि मग तुम्ही कुठेतरी जेव्हा तुम्हाला ती कुठेतरी आपण म्हणतो ना मनामध्ये ती भावना तयार होते आणि मनामध्ये ती औत्सुक्य निर्माण होतं की अजून मला जाणायचंय, तिथे आपण त्या पुढच्या पातळ्यांवर कुठेतरी जातो, ज्याला लेवल 2, 3 असं म्हणतात. कृष्ण सेवक, कृष्ण साधक, श्रीला प्रभुपाद आश्रय, श्री गुरु चरण आश्रय, हरिनाम इनिशिएशन आणि ब्राह्मण इनिशिएशन. मग अशा या पातळ्या आहेत इस्कॉनच्या. मग त्याचे काही नियम सुद्धा आहेत आणि जसं तुम्ही चॅन्टिंग वाढवाल मग त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला सगळी माहिती दिली जाणार आहे. आणि म्हणूनच मी या सगळ्यांच्या माध्यमातून कुठेतरी तुम्ही या पायऱ्यांवरून या
या माध्यमावर, या आध्यात्मिक मार्गावर तो प्रवास करणार आहात. मग तुम्हाला अनेक पुस्तकं, मग तुम्हाला भगवद्गीता जशी आहे तशी एक मिनिट, सॉरी. भगवद्गीता जशी आहे तशी हे जे पुस्तक आहे त्याच्याबरोबर अनेक इतर पुस्तकं सुद्धा आहेत. 2-3 पुस्तकं आहेत, सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन आणि काही ठराविक प्रश्न उत्तर. मग त्याला म्हटलंय FAQs म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड, अनेक वेळेला विचारले गेलेले प्रश्न आणि त्याची उत्तरं, अशी पुस्तकं तुम्हाला आहेत आणि त्याच्याबरोबर जपमाळ मिळते. तर पहिल्या लेव्हलला इतकं इनफ आहे. पण तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही भगवद्गीता जशी आहे तशी निश्चितच स्वतःसाठी घ्या. ज्यांना शक्य नसेल आणि ज्यांना आहे घरामध्ये त्यांनी त्याचा वापर करा. इंग्लिश असेल तरी हरकत नाही, पण मराठी असली तर तुम्हाला हे आकलन करणं जास्त सोपं जाईल. कारण माझा अध्याय झाल्यानंतर जर तुम्ही तो तात्पर्य प्रभुपादांत वाचलं तर तुम्हाला ते जास्त फायदेशीर होईल आणि त्याची जास्त मदत होईल. परंतु तुम्हाला जर ई बुक्स हवे असतील तर ही ई बुकची लिंक आहे, त्या माध्यमातून तुम्ही निश्चितच ते ई बुक्स म्हणजे तुम्हाला पीडीएफ, मी ग्रुपवर सुद्धा पीडीएफ शेअर करेन आणि भगवद्गीतेचं पूर्ण पीडीएफ आपल्याकडे आहे, ते आपण शेअर केलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला जर विकत घ्यायची असेल तर तुम्हाला ही लिंक आहे, त्याच्यावर जाऊन 600 रुपये भरून तुम्ही ऑनलाईन हे मागवू शकता. काही ठराविक दिवसांनी तुम्हाला ते निश्चित मिळेल. इस्कॉनचं हे मंदिराचा पुन्हा राधा गोविंदांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप जो तयार केलेला आहे, तुम्ही एकदा रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केलं जातं आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला सर्व कम्युनिकेशन म्हणजे संपर्क साधला जातो आणि सर्व प्रकारचं तुम्हाला जे काही माहिती आवश्यक असेल ते आमचे व्हॉलेंटियर्स, ऍडमिनिस्ट्रेटर्स, इन्स्ट्रक्टर्स, जे काही आमचे मेंबर्स आहेत, जसं मी टीम मेंबर्सची आता ओळख करून दिली, सॉरी, त्या प्राची माताजी, स्वाती माताजी, हे सगळे आपले टीम मेंबर्स मिळून तुम्हाला निश्चितच मदत करतील. आणि मी स्वतः आहेच आणि त्यानुसार त्याच्याही पलीकडे जाऊन नामनिष्ठ प्रभूजी स्वतः त्यांचं जीमेल आयडी शेअर करतात आणि तुम्हाला कुठलीही माहिती मिळत असेल तरी यू आर फ्री टू कॉन्टॅक्ट एनीबडी. तुम्हाला निश्चित सगळ्या प्रकारची माहिती दिली जाईल. परंतु कुठल्याही प्रकारचं पर्सनल, मग कुठल्याही प्रकारचे पर्सनल मेसेजेस त्या ग्रुप्सवर टाकू नका. तुम्हाला आता तो ग्रुप ओपनच केलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही कोणी त्याच्यावर मेसेज टाकू शकणार नाहीत. मग कशा प्रकारे तुम्ही टीचर्स, ऍडमिन, जसं मी माझी ओळख करून दिली, प्राची माताजी आहेत, स्वाती माताजी आहेत, यांची मी तुम्हाला नावं देऊन ओळख करून दिली, अशा प्रकारे ही टीम तुमच्या बरोबर 18 दिवस असणार आहे. मी तुमची अध्ययन शिक्षिका आहे. माझं नाव पूजा राखे, मी आधीच सांगितलेलं आहे. प्राची गायकवाड माताजी आणि स्वाती जहागीरदार माताजी अशी 2 आपल्या टीम मेंबर्सची नावं आहेत. त्याच्यानंतर मग बऱ्याच अनेक आधीच्या व्यक्तींनी पण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत की माझ्यामध्ये काय बदल झाले आणि मार्च पासून मी जेव्हा या माध्यमावर आलो आध्यात्मिक मार्गावरती तेव्हा माझ्यामध्ये काय फरक झाले या सर्वांचं. मग हे कशावर असणार आहे तर झूमवर असणार आहे. त्यासाठी तुम्हाला झूम ऍप डाउनलोड करायचं आहे. मग ते झूम ऍप सगळ्यांनी डाउनलोड केलं असेल असं मी समजते आणि मग त्या झूम ऍपवर जाऊन तुम्ही मीटिंग आयडी, पासवर्ड घालू शकता किंवा डायरेक्ट लिंकवर तुम्ही मोबाईलवरती, लॅपटॉपवर कसंही जॉईन होऊ शकता. मग कुठेतरी राईट पोस्चर, मग कुठेतरी भगवद्गीता शिकताय हो तुम्ही, भगवद्गीतेचं अध्ययन करताय म्हणजे मान तो तेवढा राखलाच पाहिजे आणि प्रत्यक्ष भगवंतांचं हे उपदेश तुम्ही ऐकताय. त्यामुळे निश्चितच एक पोस्चर, मला वाटतं याची सांगण्याची गरज नाही, पण कुठेतरी जेव्हा मुलांचे वर्ग घेत होते तेव्हा या गोष्टी सांगायला लागतात, कारण मुलं कुठेतरी पहुडून, बसून, लोळून अशा या गोष्टी ऐकतात. परंतु तुम्हाला हे सांगण्याची निश्चितच गरज नाही. तुम्ही तेवढे सुजाण आहात आणि कुठल्याही प्रकारच्या क्वेश्चन आन्सर्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता, आपल्या ऍडमिन्सना विचारू शकता, ते माझ्याकडे संपर्क साधतील. त्याच्यानंतर आपल्याकडे व्हॉलेंटियर चॅट सपोर्ट सिस्टीम आहे, जी सकाळी 6 पासून दुपारी रात्री 12 पर्यंत खुली असते. तुम्हाला एक चॅट लोगो तिथे येत असेल रजिस्ट्रेशनच्या इथे, तिथे तुम्ही संपर्क साधू शकता. ही आपली इस्कॉन मँगलोरची वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन आपल्याला आता काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, काय असणार आहे ऑनलाईन, ऑफलाईन, ऑनलाईन माध्यमातून. आणि त्याच्यानंतर काहीही कोणाशी संपर्क नाही तर प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांचा हा जीमेल आयडी आहे, तुम्ही त्यांना सुद्धा संपर्क साधू शकता. डोनेशनवर आल्यानंतर अनेक दान स्वरूपात तुम्ही जे करू शकता त्या दानाची सुद्धा माहिती आहे आणि ती तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळेल. त्याच्यानंतर SMS, मग त्याच्यासाठी इस्कॉन मँगलोरचं आपण म्हणतो ना लिगॅलिटी, मग कुठेतरी स्पॅम मेसेजेस, कुठेतरी फसवणूक आणि अनेक आपण बघतो की चांगल्या प्रकारची लोक तितकीच विकृत लोक या जगामध्ये आहेत आणि मग कुठेतरी त्या विकृतीच्या माध्यमातून ते
फसवू बघतात लोकांना आणि मग अशा फसवेगिरीला तुम्ही बळी पडू नका. त्यासाठी तुम्हाला या स्पॅमर्स पासून कुठेतरी स्वतःला संरक्षित ठेवा आणि म्हणूनच त्यांचे एसएमएस खात्री करा की हे इस्कॉन बँगलोरचं आहे. त्यासाठी तुम्ही ग्रुपवर टाकू शकता की हा एसएमएस तुमच्याकडनंच आहे का, तरच तुम्ही ती मदत द्या, अदरवाईज ते देऊ नका. कुठेतरी ती खात्री करा. व्हॅलिडिटी झाली तर तुम्ही या बँक डिटेल्स केलेले शेअर, तुम्हाला जे काही मदत करायची असेल सगळं स्वेच्छेने आहे. तुम्हाला हा अध्ययन वर्ग पूर्णपणे मोफत आहे, निःशुल्क आहे. कुठल्याही प्रकारची तुमच्याकडून अपेक्षा केली जाणार नाहीये, पण तुम्ही स्वेच्छेने दान करू शकता, स्वेच्छेने सेवा करू शकता. आपले अनेक सोशल मीडियावरती कॉन्टॅक्ट आहेत, ज्या प्रकारे युट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे. युट्यूबवर आपले जे चॅनल्स आहेत त्याच्यावर तुम्हाला लाईव्ह आपले अनेक जे काही माझे आधीचे रेकॉर्डिंग्स आहेत, आता जे माझे रेकॉर्डिंग्स असतील ते आपण युट्यूबवर सुद्धा टाकतो आणि तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. ही डेली क्विज आहे. डेली क्विज फेसबुकवर त्यांनी दिलंय आणि मग कशी पुस्तकं विकत घ्यायची हे दिलेले रजिस्ट्रेशनची लिंक आहे. या संदर्भातली माहिती तुम्हाला दिली जाईल. त्याच्यानंतर तुम्ही संकल्प करायचा. आता माझ्याबरोबर एक संकल्प, ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला सगळी दिलेली आहे. 20 मिनिटं ऑलरेडी झालेली आहेत. तर आपण श्रीला प्रभुपादांविषयी नंतर जाणूनच घेणार आहोत. परंतु ही माहिती तुम्हाला मिळाली असेल तर मी ह्याच्यातनं बाहेर पडते. मग अनेक प्रश्न सुद्धा तुमच्या मनामध्ये असतील, थोडे प्रश्न असतील. सगळ्यांनी माझ्याबरोबर एक ही प्रश्न घेतल्यानंतर संकल्प करायचा आहे, जो मी तुम्हाला सांगणार आहे. तो संकल्प काय असेल आणि तो संकल्प कशा प्रकारे करायचा आहे, की हा जो संकल्प असणार आहे, आय एम गोइंग टू अटेंड, म्हणजे मी मी याच्या पुढील सर्व 18 दिवस भगवद्गीताचा क्लास विदाउट फेल, भगवद्गीतेचा हा अध्ययन वर्ग न चुकता, आणि मी असा संकल्प घेत आहे की मी न चुकता 18 दिवस सातत्याने हा अध्ययन वर्ग अध्ययन वर्गाला उपस्थित राहील. हे श्री श्री राधा गोविंदांच्या आशीर्वादाने आणि श्रीला प्रभुपादांच्या आशीर्वादाने आशीर्वाद मी घेत आहे, जसं आपण नमस्कार केलेला आहे. आणि हे तुम्ही हरे कृष्ण 3दा म्हणा आणि हा संकल्प पूर्ण करा. की कुठेतरी 18 दिवसांचा हा तुम्ही वसा घेतलेला आहे आणि मग या 18 दिवसांमध्ये या 18 अध्यायांमधून तुम्हाला जो काही उपदेशाचा खजिना तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, निश्चितच त्याचा लाभ घ्या. घरात बसून तुम्हाला खूप कष्ट न घेता हा उपदेश तुमच्यापर्यंत अगदी मोफत पोहोचतो आहे. त्या संधीला दौडू नका आणि म्हणून फक्त 1, 2, 3, 4 असे अध्याय सोडू नका करू. निश्चितच पूर्ण 18 अध्याय ऐकण्याची आणि समजून घेण्याची नितांत गरज आहे, कारण कुठेतरी हे अध्याय एकमेकाशी गुंतलेले आहेत. पहिला अध्याय झाला की दुसरा त्याला गुंतलेला आहे, दुसरा अध्याय हा तिसऱ्याशी गुंतलेला आहे, तिसरा हा चौथ्याशी, असा हा चौथा, हा 5वा, 6वा, 7वा, 8वा करत 18व्या अध्यायापर्यंत हे गुंतलेले आहेत. त्याच्यापैकी दुसरा आणि 18वा अध्याय आपल्याला गीतेच्या साराविषयी सांगतो. जशा प्रकारे 18व्या अध्यायात आपल्याला सगळ्या गीतेचं सार मिळतं, तसंच दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला गीतेचं सार मिळतं आणि त्या गीतेच्या सारातूनच आपण पुढे जे योग शिकतो त्या योगांविषयी ती माहिती दिली जाते. मग काही प्रश्न विचारले जातात, काही कॉमन प्रश्न विचारले जातात. मग काहींना वाटतं की हा कोर्स फ्री आहे तर मला पुस्तकं विकत घ्यायची गरज आहे का? मग तुमच्यावर आहे ते. तुम्हाला जर ई बुक्स चालणार असतील तर तुम्ही पुस्तकं घ्यायलाच पाहिजे, अशी काहीही अगदी कंपल्शन नाहीये. तुम्हाला ई बुक मी नक्कीच पीडीएफ शेअर करीन भगवद्गीतेचं. रोज तुम्हाला श्लोक पाठवले जातील, तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवलं जाईल, तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती तुमच्या ग्रुपवरती शेअर केली जाईल. ग्रुप कोणीही सोडू नका आणि निश्चितच तुम्ही तो पहिल्या 2-3 दिवसात किंवा अजून 4-5 दिवसात असा न करता 18 अध्याय पूर्ण करेपर्यंत निश्चितच त्या ग्रुपमध्ये राहा. मग सर्टिफिकेट तुम्हाला मिळतं का? त्यासाठी क्विज मॅन्डेटरी तर हो. तुम्हाला सर्टिफिकेट नको असेल तर तुम्ही क्विज नाही सोडवला तरी चालेल. क्विजसाठी कुणालाही बांधिलकी नाहीये. परंतु जर तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे क्विजची लिंक पाठवली जाईल. त्या क्विजच्या लिंकवरून तुम्ही स्वतःला रजिस्टर करू शकता आणि त्याप्रमाणे क्विज सोडवून तुम्ही सर्टिफिकेट मिळवू शकता. त्यानंतर तुम्ही सर्टिफिकेट जेव्हा घेणार आहात तेव्हा क्विज सोडवताना तुम्हाला अनलिमिटेड अटेम्प्ट्स आहेत. तुम्ही जर 50% केलं, 60% केलं तर तुम्हाला 100% पर्यंत पोहोचवायला निश्चितच चान्स आहे. तुम्हाला कुठलंही बंधन नाहीये. मग मला मिळेल का याविषयी माहिती? मला इंटरनेट माहिती नाहीये, झूम माहिती नाही, तर निश्चित अजूनही काही जणांना पहिलाच दिवस आहे आज,
तर झूमचा विषय जर कोणाला काही माहिती मिळाली नसेल, आम्ही ग्रुपवर शेअर करतोय, सतत लिंक शेअर करतोय आणि प्रत्येक वेळी रिमाइंडर देतो आहोत. परंतु जर तुम्हाला कुठेतरी प्रॉब्लेम येत असेल ती लिंक ओपन करताना किंवा काही करताना आणि झूम डाउनलोड केलं गेलं नसेल, तर त्यासाठी झूम ऍप डाउनलोड करा आणि मग तुम्ही आपली लिंक जॉईन करू शकता. हे बऱ्याच जणांनी जॉईन झालेत, त्यांना माहितीच आहे. परंतु इतरांना सुद्धा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या डिवोटी फ्रेंड्सला पण मदत करू शकता आणि आपण आपल्या ग्रुपवर सुद्धा जे आवश्यक माहिती आहे ते नक्की शेअर करणार आहोत. मग आय हॅव नेव्हर अटेंडेड बीजी कोर्स असा ऑनलाईन मी कधीही केला नाहीये. मला कळेल का? तर निश्चित कळेल. कुठेतरी मनात श्रद्धा असली ना तर तुम्ही निश्चित तो मार्ग आहे तुमच्याजवळ. आणि म्हणूनच माझा प्रयत्न निश्चित असेल की अनेक उदाहरणांसह, अनेक कथांसह मी तुम्हाला निश्चितच तो अध्याय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आणि मग आय एम नॉट शुअर आय एम रिअली एलिजिबल फॉर द प्रोग्राम ॲज आय हॅव नेव्हर रेड भगवद्गीता नॉर अटेम्प्टेड एनिथिंग स्पिरिच्युअल एव्हर सो फार. कॅन आय लिव्ह बिटवीन इफ इट डझंट वर्क फॉर मी? नाही, इट डझंट वर्क हे तुम्ही नाही ठरवू शकत. तुम्हाला योग्य गोष्ट तुम्ही जाणलीच नाहीये. तुम्हाला पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, मग तुम्हाला 10वीचा अभ्यास एकदम येणार नाही हो. तुम्हाला स्टेप बाय स्टेप जायला लागेल. तुम्ही जर मला म्हणालात की मला 18वा अध्याय एकदम शिकायचा आहे, तर तसं नाही होऊ शकणार. तुम्हाला ते सार फक्त जाणून घ्यायचं आणि तसं नाही. तर प्रत्येक अध्यायाला तितकंच महत्व आहे आणि म्हणूनच तुम्ही निश्चितच या गुड बायला मी मान्य करणार नाही, मध्ये मान्य करणार नाही. पण जेव्हा 18 अध्याय झाल्यानंतर आपण निश्चित सगळे एकत्र भेटतो पुन्हा आणि मग आपण एकमेकांना बाय करू शकतो. आणि कशा प्रकारे तुम्ही या 18 दिवसांच्या अध्ययनातून तुम्ही अनेक उपदेशांबद्दल माहिती जाणून घेणार आहात. म्हणून मध्ये बिलकुल ग्रुप सोडायचा विचार मनात आणू नका. अनेक टीचर्स तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील. त्याच्यानंतर आपले ग्रुप ऍडमिन्स, ग्रुप होस्ट सगळे मार्गदर्शन करील. त्यांच्या संपर्कात राहा आणि कुठल्याही प्रकारचं टेन्शन किंवा मला हे कळणार नाही किंवा मी नवीन आहे आणि तसा कुठल्याही गोष्टींचं तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. तुमच्या संपर्कात आम्ही सतत आहोत. या व्यतिरिक्त सुद्धा व्हॉलेंटियर फॅसिलिटेटर म्हणून सर्व्हिस आहे, ज्या मार्फत आमचे प्रतिनिधी तुमच्या संपर्कात इंडिव्हिज्युअली राहणार आहे. एक मिनिट, इथे आपण आपलं ओरिएंटेशन संपवतो आहोत. सगळ्यांना नमस्कार. आणि मी आता पहिला अध्याय सुरुवात करणार आहे. याविषयी काहीही प्रश्न असतील तर आपण 4:30 वाजता सेशन संपल्यानंतर तुम्ही मला निश्चित विचारू शकता. एक सेकंद द्या. येस, आपण आपल्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करतोय. मी हे शेअर करायचं स्टॉप करते आणि आपला पहिला अध्याय शेअर करते. रेकॉर्ड सुरू केलं का माताजी? रेकॉर्डिंग चालू आहे माताजी. आपलं 0 डेचं पण मी रेकॉर्डिंग चालू ठेवलंय. मी आता हे शेअर करते.
स्क्रीन दिसतीये माझी माताजी? हो दिसते. दिसते मॅम. ओके, ठीक आहे. थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. त्याआधी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया. श्री राधा गोविंद यांचे आशीर्वाद घेऊया आणि या अध्ययनाच्या पहिल्या अध्यायाला आपण सुरुवात करतो आहोत, ज्याचं नाव आहे अर्जुन विषाद योग. श्री श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन करूया. श्री नामनिष्ठ प्रभूजी हे मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही मी सादर प्रणाम करते आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. जसं मी सांगितलं की हा उपक्रम सुरू करण्यामागे या प्रत्येक व्हॉलेंटियर्स आणि प्रत्यक्ष टेक्निकल म्हणू नका किंवा अनेक जे काही अनुवादासंदर्भात असतील आणि बाकी जे काही अध्याय जे नामनिष्ठ प्रभूजींनी प्रत्यक्ष त्या स्लाइड सगळ्या बनवलेल्या आहेत, त्याचा अनुवाद आपल्या सगळ्या टीम मेंबर्सनी मिळून केलेला आहे. असे अनेक व्हॉलेंटियर्स याच्यामध्ये आहेत एकत्र आणि या सर्वांना मी सादर प्रणाम करते. खरोखरच त्या गोष्टीमुळे आणि इतक्या या सुंदर स्लाइड्स बनवण्यामुळे आपल्यापर्यंत ही भगवद्गीता खूप सोप्या पद्धतीने पोहोचायचा प्रयत्न झालेला आहे हा, आणि खूप सोप्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचली आणि तो संवादच तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. हे इस्कॉनचे संस्थापक जे मी आधी सांगितलं, श्रीला प्रभुपाद भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद आणि त्यांच्या दैवी कृपेच्या शिकवणीवर आधारित इस्कॉनचे हे संस्थापक आहेत, ज्यांनी ह्या जशी आहे तशी जी भगवद्गीता आपण म्हटलं की मग ती जशी आहे तशी का, कारण ती कुठेतरी गुरु परंपरेतून आली आहे आणि तुम्हाला दिसतंय की जे प्रभुपाद बघा किती चेहऱ्यावर एक निर्मळ आनंद आहे आणि असं जे त्यांनी संकीर्तन केलं आणि ज्यांनी या इस्कॉनची स्थापना केलेली आहे, अशा या प्रभुपादांविषयी आपल्याला अनेक गोष्टी वेळोवेळी मी तुम्हाला सांगत राहणार आहे. पण पहिल्या अध्यायाच्या सुरुवातीला का, कारण मग जिथे दुर्दैवाने आपल्या भारतामध्ये ज्यांना प्रतिसाद मिळालेला नाहीये त्यांना मग परदेशामध्ये जाऊन हा प्रतिसाद मिळाला की जिथे जिथे कृष्ण म्हणजे कोण हे सांगण्यापासून सुरुवात होती. हो, ही आपली कर्मभूमी कृष्ण, ही महाभारत जिथे घडलं ही आपली भारतभूमी, परंतु इथे दुर्दैवाने त्यांना प्रतिसाद न मिळाल्यामुळे, लोकांनी तितका विश्वास न ठेवल्यामुळे कुठेतरी प्रभुपादांना ती जगभरामध्ये जेव्हा त्यांच्या गुरूंची आज्ञा झाली तेव्हा त्यांना अत्यंत उत्तम असा प्रतिसाद त्यांना परदेशामध्ये मिळालेला आहे. आणि म्हणूनच 1965 साली जेव्हा ते काही काळानंतर USA मध्ये पोहोचले आणि न्यूयॉर्क मध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे 1966 साली पहिल्या इस्कॉनची स्थापना केली आणि याविषयी आपण मगाशी हे जाणलेलंच आहे. इस्कॉनचं टेम्पल आहे हे प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी अध्यक्ष, हे आपण काही स्लाइड सेम बघितलेले आहेत. मग हा गीता हे विशाल ग्रंथ आहे ज्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी तुमची तयारी करून घेतली जाते. मग या भगवद्गीतेला जाणून घ्यायचे आता. मग ही भगवद्गीता म्हणजे काय आहे, तर भगवद्गीता म्हणजे हे अमृत पान आहे. माहितीये तुम्हाला की खूप सुंदर असं याचं वर्णन केलेलं आहे. ते वर्णन मला वाटतं पुढे आहे, गीतेचं महात्म्य. आणि जसं मग तुम्हाला म्हटलं की ही भगवद्गीता का, कारण कुठेतरी आपण जेव्हा मोबाईलला चार्जिंग करायला देतो तेव्हा जर ती वायर कुठेतरी तुटलेली असेल तर तो पूर्णपणे चार्ज होत नाही मोबाईल, आणि मग कुठेतरी तो खंडित होतो, विद्युत प्रवाह खंडित होतो. आणि मग तसा खंडित झालेला विद्युत प्रवाह जर असेल तर पूर्णपणे तो मोबाईल चार्ज होत नाही. त्याच प्रकारे जर ही परंपरा, या परंपरेमार्फत जी भगवद्गीता आलेली आहे त्याला हे अखंड साखळीतून ही परंपरा आपल्यापर्यंत भगवद्गीता पोहोचलेली, कारण प्रत्यक्ष कृष्णापासून ही परंपरा चालू झालेली आहे. आणि वैष्णवांच्या घरात प्रभुपादांनी जन्म घेतलेला आहे आणि म्हणूनच 1896 साली 1 सप्टेंबर रोजी प्रभुपादांचा जन्म झालेला आहे. वैष्णव कुटुंबामध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे. वयाच्या 5व्या वर्षापासून त्यांनी मनामध्ये कृष्ण भावना जोपासलेली होती आणि त्यांच्या वडिलांनी सुद्धा त्यांचा हट्ट मान्य करून त्यांना जगन्नाथाचा रथ सजवून त्यांची जगन्नाथ यात्रा त्यांनी उत्सव साजरा केलेला होता आपल्या सवंगड्यांबरोबर. मग हा गीता विशाल ग्रंथ आहे, त्याचा पद्धतशीर अभ्यास आपल्याला करायचा आहे. मग या गीतेमध्ये कशा प्रकारे त्याची विभागणी केलेली गेली, मग या गीतेचे 3 विभागांमध्ये त्याला विभागलं गेलं, 3 भागांमध्ये. मग जो पहिला भाग आहे तो कर्मयोग सांगतो आपल्याला. पहिले 6 अध्याय हे आपल्याला कर्मयोगाविषयी सांगतात. त्यानंतर मधले 6 जे अध्याय 7 ते 12 हे जे अध्याय आहेत ते आपल्याला भक्ती योगाविषयी सांगतात. आणि मग जे 13 पासून 18 पर्यंतचे अध्याय आहेत ते आपल्याला ज्ञान योगाविषयी सांगतात. आणि म्हणूनच मग या
पूर्णपणे ज्या 18 अध्यायांमध्ये 700 श्लोक आहेत एकंदरीत, आणि या 700 श्लोकांना सुद्धा कशा प्रकारे विभागलं गेलेलं आहे, मग त्याच्यामध्ये किती श्लोक भगवंतांच्या मुखी आहेत, किती अर्जुनाच्या मुखी आहेत आणि किती संजय. मग हा संजय येतोय बघा पिक्चर मध्ये, संजय कसा येतोय, मग संजय आणि धृतराष्ट्र की जो जन्मांध होता. मग तुम्हाला माहिती असेल, कुठेतरी बॅकग्राऊंड देते मी थोडस, की ज्यांना भगवद्गीतेसाठी महाभारताची थोडीशी पार्श्वभूमी मी देते. मग हे महाभारत कोणात झालं, तर हे कौरव पांडवांमध्ये झालं. कुरुक्षेत्रावरती हे युद्ध झालेलं आहे. कुठेतरी पांडवांना इतकं अन्यायाला तोंड द्यायला लागलेलं आहे, इतका अन्याय सहन करायला लागलेला आहे. ज्या दुर्योधनाने, जो धृतराष्ट्राचा मुलगा होता, जे कौरव आहेत धृतराष्ट्राचे पुत्र, त्यांनी इतक्या कठोरपणे वागणूक दिलेली आहे आपल्याच भावंडांना, आणि त्यांच्या वडिलांचं राज्य खरोखर त्यांना धृतराष्ट्राने द्यायचं असतं परत, परंतु तसं न देता ते आपल्याच मुलांना मिळावं या कुठेतरी द्वेषी भावनेमध्ये हे युद्ध घडलेलं आहे. आणि कुठेतरी याच्यामध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा मध्यस्थी केली होती, कारण कुठेतरी शांतीदूत बनून मध्यस्थी केली होती. परंतु ज्या दुर्योधनाला की विनाशकाले विपरीत बुद्धी हो, मग ते युद्धच करायचं होतं, कुठेतरी मृत्यू अटळ होता कौरवांचा, आणि म्हणूनच मग ही सगळी योजना भगवंतांची आहे हो, की ज्या कुरुक्षेत्रावरती ही लढाई झालेली आहे, आणि मग ज्या अर्जुन आणि दुर्योधनामध्ये ही लढाई झालेली आहे, त्या लढाईनंतर मग त्या लढाईच्या सुरुवातीला असं जेव्हा अर्जुनाचा आपण जाणणार आहोत, मग विषाद का झालंय, त्याचं मन विषण्ण, की अर्जुन विषाद योग काय आपण जाणणार आहोत, ते पुढे आपल्याला मी सांगतेय. मग आपल्याला या 700 श्लोकांची विभागणी जाणून घ्या. आणि म्हणूनच कुरुक्षेत्रावरती प्रत्यक्ष महाभारताच्याच मध्ये भगवंतांनी अर्जुनाला पाऊण तास 45 मिनिटं प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती अगदी सैन्याच्या मधोमध ही भगवद्गीता सांगितलेली आहे. जो अर्जुन असमंजस झाला होता आणि जो उदास झाला होता, विषण्ण झाला होता, ज्याने शस्त्र ठेवून दिलेली होती की मी आता युद्ध करू शकत नाही, अशा अर्जुनाला उपदेश देण्यासाठी आणि त्याचं मनोबल वाढवण्यासाठी भगवंतांनी हा उपदेश दिलेला आहे. आणि मग त्याला किती महत्व आहे हे जाणून घ्या, कारण प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर हो, मग भगवंत कुठेतरी अर्जुनाला कुठल्या रूम मध्ये घेऊन नाही गेले हो, हे मी तुला उपदेश करतोय म्हणून तर नाही, सेन योरू भयोर मध्ये, मग त्या सैन्याच्या मधोमध प्रत्यक्ष भगवंतांचीच ही योजना होती, की ही योजना अर्जुनाच्या पर्यंत पोहोचावी नाही, तर ही आपल्यापर्यंत पोहोचावी, प्रत्येक सामान्य माणसापर्यंत भगवद्गीतेचा उपदेश पोहोचावा, ही एकच योजना भगवंतांची होती. आणि म्हणूनच त्या अर्जुनाला असमंजस केलेला आहे. कुठेतरी जेव्हा त्यांनी शस्त्र ठेवून दिलेली आहेत, तेव्हा तू युद्ध का केलं पाहिजेस, की त्याला समजावण्यासाठी, त्याचं मनोबल वाढवण्यासाठी भगवंतांनी हा उपदेश केलाय. मग भगवंतांच्या तोंडी प्रत्यक्ष 575 श्लोक आहेत. 700 श्लोकांपैकी 83 श्लोक हे अर्जुनाच्या तोंडी आहेत आणि 41 श्लोक हे संजयाने म्हटलेले आहेत. मग हा संजय कोण आहे आता, तर जे धृतराष्ट्र म्हणजे जन्मांध होते, त्या धृतराष्ट्र जे कौरवांचे वडील, आणि त्या कौरवांच्या वडिलांना की ज्यांना राज्य मिळू शकलं नव्हतं, कारण जन्मांध असल्यामुळे ते राज्य करू शकत नव्हते, परंतु कुठेतरी पंडूचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या मुलांचा सांभाळ तर केला, परंतु राज्याची हाव सुटत नव्हती. आणि म्हणूनच ते राज्य परत न करण्याच्या द्वेषी भावनेतूनच कुठेतरी या युद्धाची ठिणगी पडलेली आहे. मग त्याच्यासाठी धृतराष्ट्र हा तितकाच कारणीभूत आहे. आणि पहिलाच श्लोक आणि एकमेव श्लोक हा धृतराष्ट्राच्या तोंडी आहे, आणि तेवढ्या एकमेव श्लोकातूनच कुठेतरी त्या युद्धाला ठिणगी पडलेली आहे, युद्धाला कुठेतरी पुकारलं गेलेलं आहे. आणि त्यातूनच आपल्याला समजतंय की ती द्वेषी भावना भरलेली आहे धृतराष्ट्र आणि त्याच्या पुत्रांमध्ये. आणि म्हणूनच मग जेव्हा व्यास मुनींनी जेव्हा ही दिव्य दृष्टी धृतराष्ट्राला देऊ केली, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी काय करू ही दिव्य दृष्टी घेऊन, हे युद्ध बघून. आणि म्हणूनच मला न देता तुम्ही माझ्या सरसेनापतीला, माझे जे सेवक आहेत आणि जे संजय आहेत, की मग त्यांना तुम्ही की जे ज्यांचं ऍडमिनिस्ट्रेशन बघतात, आणि त्यांना तुम्ही ही दिव्य दृष्टी द्या.
मग त्यांचं जे कार्यभार जे सांभाळतात संजय, त्यांना ही दिव्य दृष्टी दिली गेली, त्यांना त्यांच्या सेनापतीला. आणि म्हणूनच मग संजयाला ही दिव्य, कारण धृतराष्ट्र म्हणाले की मी माझ्या पुत्रांना देखील बघितलेलं नाहीये, की जे जन्मांध होते त्यांनी कोणालाच बघितलेलं नव्हतं, ते कोणाला ओळखणार होते. आणि मग ज्या कुरुक्षेत्रावरच्या लढाईचं वर्णन जरी त्यांना केलं गेलं किंवा त्यांनी बघितली तरी तरी त्यांना कोण आहे हे सुद्धा माहिती नव्हते, जे चेहरे त्यांना माहिती नव्हते. आणि म्हणूनच ती दिव्य दृष्टी व्यासमुनींनी संजयाला दिलेली आहे. आणि म्हणून संजय प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरचं शब्द शब्द जे काही वर्णन आहे ते पूर्णपणे धृतराष्ट्रापर्यंत पोहोचवतात. मग या भगवद्गीतेला कसं जाणायचंय? भगवद्गीता ही कशावर आधारित आहे? मग कुठल्या कुठल्या गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख झालेला आहे? तर प्रत्यक्ष भगवंत, ईश्वर, मग या 5 विषयावर. मग हे तुम्हाला कुठेतरी तुमच्या क्विज मध्ये विचारलं जाईल की मग हे नक्की कुठल्या विषयांवर आधारित आहे हे तुम्हाला विचारलं जाईल. आणि मग तुम्हाला ते निश्चित सांगण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. मग ईश्वर, मग हे 5 विषय आहेत भगवद्गीतेचे. मग ते कुठले विषय आहेत? तर ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. आणि म्हणून ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे जे आहेत पहिले 4 हे अनंत टिकणारे आहेत. परंतु यापैकी जे कर्म आहे ते कर्म हे त्या जन्मी ज्या मनुष्याला तात्पुरतं ते कर्म असतं. एक मिनिट. आणि म्हणूनच त्याला कुठेतरी तात्पुरतं म्हटलेलं आहे. आणि जे अनंत काळ टिकणार आहे जे ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ, या 4 गोष्टी या अनंत टिकणारे आणि तात्पुरतं जे आहे ते कर्म आहे. मग हे ईश्वर प्रत्यक्ष भगवंत हो, जे प्रत्यक्ष भगवद्गीतेचा उपदेश देत आहेत, जे भगवंत आहेत, त्या भगवंतांचं हे भगवान स्वरूप आहे. आणि त्या भगवंतांना आपल्याला खूप खूप खोलामध्ये जाणायचं आहे. प्रत्येक पहिल्या अध्यायापासूनच आपल्याला त्यांना जाणायचं आहे. आणि म्हणून या ईश्वराचा उल्लेख हा प्रत्येक अध्यायामध्ये, आणि म्हणूनच त्याचा कशा प्रकारे आपल्याला जाणायचं आहे आणि त्या भक्ती मार्गातून, त्या ज्ञान मार्गातून, त्या कर्म मार्गातून आपल्याला ईश्वराला जाणायचं आहे. मग प्रकृती काय आहे? प्रकृती म्हणजे भौतिक प्रकृती हो, की जी ही भौतिक प्रकृती, हे मटेरियल वर्ल्ड, ही प्रकृती ही त्याचं कुठेतरी संलग्नता आहे. ईश्वराशी त्याची संलग्नता आहे, कारण प्रत्यक्ष ईश्वराचीच उत्पत्ती आहे ती. आणि म्हणून या भौतिक प्रकृतीला ज्याने निर्माण केलेलं आहे ते ईश्वर आणि प्रकृती, हे 2 विषय झाले. तिसरा म्हणजे जीव, ज्या जीवाला भगवंतांनीच उत्पन्न केलेला आहे. आपण सजीव, प्रत्येक जीव, मग मनुष्य असो, प्राणी असो, की ज्याच्यामध्ये हा जीव आहे, ज्याच्यामध्ये जीव आहे तो जीवात्मा, तो जीवात्मा हा परमात्म्यापासून आहे. आणि म्हणूनच त्या ईश्वर, प्रकृती, जीव, काळ, काळ जो भगवंतांच्या सुदर्शन चक्रात आहे, जो महाभारतामध्ये बी आर चोप्रांच्या महाभारतामध्ये तुम्ही ऐकायचात, मैं काल हूं, हे आपल्याला 11व्या अध्यायात अजून, आणि आपल्याला भागवतामध्ये पण अनेक स्कंदांमध्ये त्याचा उल्लेख आहे. प्रत्यक्ष काळावरती एक स्कंद आहे, 3रा स्कंद हा काळावरती माहिती देतो. अशा या काळाला सुद्धा आपल्याला नीटपणे जाणून घ्यायचंय. आणि या काळाचा सुद्धा उल्लेख वारंवार झालेला आहे. तशा प्रकारे ईश्वर, प्रकृती, जीव, काळ आणि काय तर कर्म. मग हे भौतिक जीवनातील सकाम कर्म, या सकाम कर्म बघा, भगवंत सांगतायत की मनुष्य कशा प्रकारे या कर्मामध्ये अडकलाय. आणि मग हे कर्म कशा प्रकारे विकर्माकडे, ते आपल्याला अजून खोलपणे पुढे जाणून घ्यायचंय. मग हे फक्त कर्म, जे काम करतोय मनुष्य, जे काम करतोय, मग तो चांगलं वाईट इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं करतोय. मग ते कुठेतरी फळांची अपेक्षा आहे, कुठेतरी त्या भौतिक जगामध्ये स्वतःला बांधलं गेलेलं आहे, अशा अनेक कर्मांचं. आणि मग इस्कॉन काय सांगते? इस्कॉन या 4 गोष्टींना, की कुठेतरी तुम्ही मांसाहार करू नका, मग तुम्ही मद्य सेवन करू नका, तुम्ही परस्त्रीशी संबंध ठेवू नका आणि जुगार खेळू नका. हे 4 इस्कॉनचे महत्वपूर्ण नियम आहेत, की कुठेतरी या नियमांचं उल्लंघन करणं म्हणजे कुठेतरी तुम्ही मनुष्याला कलंक, कारण हे अतिशय पाप वर्तन आहे. मग कलंक म्हणण्याचा कुठेतरी खूप अतिशयोक्ती होईल, परंतु निश्चित कुठेतरी हे विकर्म आहे.
कारण कुठेतरी त्याच्यातनं करुणा मरतीये मनातली, की दुसऱ्या जीवाला मारून आपण स्वतःची भूक शमवतोय, ही कुठेतरी भावना आहे त्याच्यामध्ये. मग ज्या वाईट मद्यपान आणि ह्या इतक्या आहारी गेलं जातं या गोष्टींच्या, त्याला कुठेतरी इस्कॉन बंधन घालतंय. परस्त्रीशी संबंध ठेवणं हे अत्यंत विकर्म आहे, अत्यंत चुकीचं कर्म आहे. आणि मग सट्टा, जुगार हे सगळं खेळणं, ही अतिशय हे कर्म, आणि म्हणूनच हे कर्म आपल्याला सांगणार आहे कशा प्रकारे सत्व, रज आणि तम गुणांशी आधारित आहे. आणि म्हणून ते कसं तात्पुरतं आहे, त्या जन्मापुरतं कर्म आहे. आणि मग त्या जन्मातील ते कर्म संपवून कुठेतरी दुसरा जन्म घेतला जातो, तेव्हा ते कर्म पुढे नेलं जातं, पण ते तात्पुरतं तेवढ्या कर्मापुरतं असतं, त्या जन्मापुरतं असतं. निश्चितच त्याचे परिणाम तुम्हाला, त्याचे निश्चितच परिणिती तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये त्याची मिळते. याविषयी निश्चित तुम्हाला सांगणं जाणार आहे. मी आता खूप त्याच्यामध्ये जातच नाहीये, तुम्हाला फक्त वरवर त्याची माहिती दिली जाते. वाचा स्वाती माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का? वाचा माताजी. हरे कृष्ण. भगवद्गीतेची पार्श्वभूमी. अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचे स्वरूप ही कृष्णाची मांडणी समजली पाहिजे. अर्जुनाचा गोंधळ नसता तर त्याला सोडवण्यासाठी कृष्णाला भगवद्गीता बोलण्याची गरजच उरली नसती. अर्जुन हा भगवद्गीतेचा प्रथम श्रोता असला तरी तो सर्वांच्या हितासाठी आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. बघा, अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचं स्वरूप ही भगवंतांची योजना. आणि म्हणून जरी अर्जुन हा पहिला श्रोता असला तरी हे सर्वांच्या हितासाठी हा उपदेश पोहोचवलेला आहे भगवंतांनी. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंतांना कठीण आहे हो. तुम्ही म्हणाल कलियुगामध्ये प्रत्यक्ष तुम्हाला रोज देव येऊन असं उपदेश करेल, तर ते नाही येऊ शक्य. आणि प्रत्यक्ष भगवंत जरी खाली उतरून आले आणि आपल्या बाजूला बसले तरी तितकं आपले सदोष इंद्रिय आहेत की आपण भगवंतांना सुद्धा ओळखू शकणार नाहीये. आणि म्हणूनच या सगळ्या भौतिक जगामध्ये कुठेतरी जर आपल्याला त्या सन्मार्गाला आणि त्या भक्ती मार्गातून त्या भगवंताला जाणायचं असेल, त्या भगवद्गीतेमार्फत, तर मग निश्चितच त्या भगवद्गीतेचं अध्ययन आपल्यापर्यंत, तो उपदेश आपल्यापर्यंत निश्चितच त्या योग्य मार्गाने पोहोचवला गेलाय, ज्या गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचवलाय, तो निश्चितच सर्वांच्या हितासाठी आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाचा असमंजसपणा. कृष्णाने दोन्ही सैन्यांच्या मध्ये रथ चालवला. अर्जुन कुरुक्षेत्राची लढाई लढण्यास तयार नव्हता. तो श्रीकृष्णांना शरण गेला आणि परिणामी ही भगवद्गीता बोलली गेली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग आपल्याला कुठेतरी हे थोडंसं जाणून घ्या. आपण अगदी हे पूर्ण पुढे गेलेलो नाहीये, आपण पहिल्या श्लोकापासून सुरुवात करणार आहोत. परंतु ही भगवद्गीता सैन्याच्या मधोमध, जसं मी तुम्हाला म्हटलं की कुठेतरी एका रूम मध्ये घेऊन गेले नाही अर्जुन, कृष्ण अर्जुनाला, की मग मी तुला आता उपदेश देतो आणि तू ऐक, तर नाही, त्या संघर्षाच्या ठिकाणी. आणि म्हणून बघा भगवद्गीतेचं हे महात्म्य का आहे. या संघर्षाच्या, ज्या संघर्षाला मनुष्य तोंड देतोय, या भौतिक जगामध्ये ज्या संघर्षाला आपण तोंड देतोय, म्हणूनच या संघर्षाच्या ठिकाणीच हा उपदेश दिला गेलेला आहे. आणि म्हणून या भगवद्गीतेचं तितकंच महत्व आहे. या संघर्षामध्ये कशा प्रकारे तू स्वतःला असमंजसपणा दूर करून हे युद्ध करायचंय, हे भगवंतांनी कशा प्रकारे त्याचं मनोबल वाढवून सांगितलेलं आहे, हे आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि म्हणून हा प्रत्येक प्रवास कुठेतरी पायरी पायरीने सुरू झालेला आहे. आणि या गीतेच्या अध्ययनाचा, कुठेतरी या गूढ ज्ञानाचा आपण टप्प्याटप्प्याने प्रवास करूया आणि टप्प्याटप्प्याने त्याचा अभ्यास करूया. मग या गीतेचं महात्म्य बघा, किती सुंदर असं वर्णन आहे या गीतेचं. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्सः सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व उपनिषदे गायीप्रमाणे आहेत आणि गायीचे दूध देणारे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत. अर्जुन हे वासरू आहे. गीतेतील सुंदर अमृत हे दूध आहे आणि उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त हे दूध पितात व उपभोग घेतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की मग या गायीप्रमाणे ही उपनिषद आहेत आणि ते दूध देणारे प्रत्यक्ष भगवंत आहेत, की जे हे दूध काढतायत त्या गायीमधून आणि ते स्वतः त्याचं दूध आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि मग हे दूध म्हणजे काय आहे, तर अमृत आहे. आणि अर्जुन हे वासरू आहे, ज्या वासरूला प्रत्येक पहिला श्रोताच असं म्हटलेलं आहे अर्जुनाला, परंतु त्या श्रोत्यामार्फतच हे
दुग्धपान प्रत्येकापर्यंत पोहोचावं. या गीतेतील सुंदर अमृत हे दूध आहे आणि उत्तम अस्तिक बुद्धीचे भाग्यवंत भक्त दूध पितात व त्याचा उपभोग घेतात. मग त्या अमृताचं सेवन केलं जातं. त्या भगवद्गीतेच्या प्रतीक असणारं आणि त्या भगवद्गीतेसारख्या अमृताचं, दुधाच्या अमृताचं प्रत्येक भक्त सेवन करत आहे. जरी वासराने पहिलं सेवन केलं त्या गायीच्या दुधाचं, तरी त्या सेवन करण्यासाठी ते सगळ्यांना उपलब्ध आहे. जसं गायीच्या गोमातेचं आपण दूध घेतो आणि त्याचा आस्वाद घेतला जातो, त्याचप्रमाणे या अमृतासारख्या गीतेचा उपदेश हा प्रत्येकासाठी खुला आहे. मग तिथे धर्माचा भेद नाहीये, जातीचा भेद नाहीये, कोणालाच कुठला भेद नाहीये. हे श्रीकृष्णाचं ज्ञान हे प्रत्येकासाठी खुलं आहे. हा खजिना प्रत्येकासाठी खुला आहे. आणि मग आपल्याला कुठेतरी पहिल्या अध्यायाचा हा नाव इथे आलेला आहे की अर्जुन विषाद योग. मग या अर्जुन विषाद योगामध्ये आपल्याला काय बघायचंय की अर्जुन असमंजस झालाय. अर्जुन कुठेतरी विलाप करतोय की मला युद्ध नाही करायचंय भगवंता. कुठेतरी जेव्हा त्या कुरुक्षेत्रावरती तो पोहोचलेला आहे तेव्हा त्यांनी अर्जुन कृष्णाला सांगितलेलं आहे की भगवंता मला आता नाही युद्ध करायचंय. तर मग ते का करायचं नाही त्याची कारणं जाणून घ्यायची. या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला तेच समजून घ्यायचंय आणि आपल्याला एकाच दृश्यावर बघा मग त्या सेनेच्या त्या युद्धाच्या मधोमध उभं राहून मग मध्ये कोण आपल्याला दिसतोय तर तो अर्जुन आहे, ज्याच्या डोळ्यामध्ये आपल्याला पाणी दिसतंय. परंतु डाव्या बाजूला दिसतायत ते धृतराष्ट्र आहे, कुठेतरी कपटी भावना मनामध्ये आणि कुठेतरी भयभीत झालेला दुर्योधन दिसतोय आपल्याला. अशा प्रकारे पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला एकाच दृश्यावरती 3 प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या आहेत आणि मग त्या प्रतिक्रिया कशा जाणून घ्यायच्या आहेत खोलामध्ये ते आपण आता जाणूया. मग पहिल्या श्लोकाला आपण सुरुवात करूया की पहिला श्लोक काय आहे, जो धृतराष्ट्रांच्या तोंडी जो एकमेव श्लोक आहे. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. मग बघा मामका पांडवाश्चैव धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. कुरुक्षेत्रासारखं धार्मिक स्थान जे धर्माला मानणार आहे, जे धर्माचाच विजय जिथे होऊ शकतो अशा धार्मिक स्थळावरती हे युद्ध चालू आहे. आणि कोण जमलंय तिथे तर समवेता युयुत्सव. हा सर्व ही भावंड सर्व हे एकत्र आलेले आहेत. पण मामका पांडवाश्चैव. मग इथेच कुठेतरी मेघ आहे की मामका पांडवा. मग मामका म्हणजे काय तर माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र. इथेच कुठेतरी त्या दुधामध्ये लिंबू पिळलेलं आहे. ज्या धर्मक्षेत्रात जिथे आपण म्हणतो की ज्या दूध ओतू जातं त्याला आपण शुभ मानलं जातं, ज्या धार्मिक गोष्टींमध्ये आपण दूध ओतू जाऊन कुठेतरी त्याला शुभ असं काय म्हणतात ना मानलं जातं त्या गोष्टीला, तशाच ठिकाणी या मामका पांडवाश्चैव हे उद्गार काढून कुठेतरी धृतराष्ट्राने त्याच्यामध्ये मिठाचा खडा घातलाय आणि मग ज्यापासून पनीर तयार होतं. अशा प्रकारे जिथे गेल्यानंतर की युद्धस्थळी गेल्यानंतर काय करणार आहे हा प्रश्न धृतराष्ट्राने विचारण्याची गरजच नाहीये. का विचारतायत की मग पूर्वत संजय. कारण मनामध्ये शंकेची पाल सुटसुटतीये, मनामध्ये शंका आहे आणि म्हणूनच या भावना बघा कशा आहेत. संजयाला म्हणतोय धृतराष्ट्र की मग काय करतायत माझे पुत्र आणि पांडुपुत्र. हे विचारायची का गरज भासलीये त्याला की तिथे जाऊन काय खेळ खेळणार आहे कोणी, का तिथे जाऊन द्यूत खेळणार आहे कोणी, का तिथे जाऊन जेवण करणार आहे का काय करणार आहे. कुरुक्षेत्रावरती गेल्यावर तिथे युद्ध होणं हे निश्चितच आहे. परंतु तिथे कुठेतरी मनामध्ये धृतराष्ट्राच्या मनात शंकेची पाल असल्यामुळे आणि कुठेतरी भय आहे, कुठेतरी द्वेषी भावना आहे, असे सगळे मिक्स भाव बघा अशा सगळ्या प्रतिक्रिया आपल्याला दिसतायत. आणि म्हणून तो धृतराष्ट्र जो कौरवांचा वडील कौरवांचे पिता आहेत त्यांच्या मनामध्ये ही भावना आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
एवढंच आहे माताजी, पुढे नाही. हो हो, नाही नाही तेवढं नाही, मी फक्त हे जरा ऍडजस्ट करू. नाही, तुमचं वाचून झालंय, धन्यवाद. हो हो. ओके, येस. तर अशा प्रकारे आपण जशी धृतराष्ट्राची प्रतिक्रिया बघितली, तसाच त्याचा पुत्र, धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधन आपल्याला दिसतोय, चित्रामध्ये दिसतायत दुर्योधन. आणि मला सांगा बरं प्रयत्न करून की मग दुर्योधनाच्या बरोबर बसलेले ते कोण आहे? सगळं मिळणार आहे, पीडीएफ सेंड करणार आहे, सगळं करणार आहे. मला सांगा कोण दिसतंय चित्रामध्ये? दुर्योधन आहेत आणि त्यांच्या समोर कोण बसलेले आहेत? सांगा, चॅटमध्ये उत्तर द्या काही. निश्चित आपल्याला संवाद साधायचा आहे हा थोडा थोडा, कारण मग सगळे जेवून वगैरे आला असाल तर मग तुम्ही कुठल्याही प्रकारे काय म्हणतात ना, पेन घेऊ नका आणि आपण कुठेतरी स्वतःला जागा, तुम्ही, मला माहितीये, खात्री आहे की तुम्ही हे ज्ञान घेण्यासाठी आलेले आहात, पण संवाद साधला तर आपण कुठेतरी त्या संवादामार्फत आपण एकमेकांशी संपर्कात राहू आणि निश्चितच मलाही समजेल की तुम्हाला काय कळतंय. द्रोणाचार्य हे उत्तर अत्यंत बरोबर आहे. शकुनी मामा नाही, भीष्म नाही, तर द्रोणाचार्य हे उत्तर बरोबर आहे. आणि सोमेश्वर प्रभूजींनी दिलेलं आहे. अजूनही एकदम प्रभूजींनी उत्तर माताजींनी सांगितली आहेत. तर शकुनी मामा नसून या दुर्योधनाला ज्यांनी उपदेश, ज्यांनी विद्या दिलेली आहे, ज्या कौरव पांडवांचे जे गुरु, ते गुरु द्रोणाचार्य, त्यांना दुर्योधन प्रश्न विचारतोय की हे आचार्य यांच्या कक्षेमध्ये जाऊन त्यांना विचारतोय की तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र, की मग ज्या पांडवांची सेना इतकी कमी होती तरी पण कशा प्रकारे कौशल्य होतं, ज्या द्रोणाचार्यांनीच कौरवांना सुद्धा शिक्षा दिलेली आहे आणि कौरवांना, पांडवांना सुद्धा दिलेली आहे. द्रुपद पुत्र जो दृष्टद्युम्न, आपल्याला माहितीये की द्रुपद जो द्रौपदीचा भाऊ, द्रुपदाची मुलगी द्रौपदी आणि द्रौपदीचा भाऊ हा दृष्टद्युम्न यांनी रचना केलेली आहे. ती रचना इतकी कुशलपणे केलेली आहे की मग तो दुर्योधन मनामध्ये कुठेतरी भयभीत झालेला आहे. ही विशाल पांडव सेना, म्हणजे सेना इतकी कमी असून सुद्धा त्या रचनेमुळे त्याला निश्चितच एक वेगळा आशय आहे आणि म्हणूनच कुठेतरी त्या दुर्योधनाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की मग या युद्धामध्ये काय होणार आहे आपलं. असे हे 3 प्रतिक्रिया आपल्याला दिसत आहेत. मग पहिली प्रतिक्रिया आपण बघितली, जी धृतराष्ट्राची प्रतिक्रिया, मामकः पांडवाश्चैव, मिठाचा खडा घालून कुठेतरी द्वेषी भावना मनामध्ये आहे. आणि ज्या दुर्योधनाच्या मनामध्ये आपण भयभीत भावना बघितलेली आहे. मग ह्या 1:21 मध्ये आपण बघतोय कुठेतरी युद्धाचा शंख फुंकला गेलेला आहे आणि युद्धाला सुरुवात होतीये. सघोषोधार्त राष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुदादयन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या शंखनादाने, की आपण म्हणतो की ज्या युद्धाला सुरुवात होण्यापूर्वी अनेक सर्व योद्ध्यांनी आपले शंख फुंकलेले आहेत, की प्रत्यक्ष भगवंतांनी शंख फुंकलेला आहे. त्यांचा पांचजन्य देवदत्त हा अर्जुनाने, युधिष्ठिराने आपला, भीमाने आपला पौंड्र शंख, असे नकुल, सहदेव, प्रत्यक्ष भीष्मांनी आपला शंख फुंकलेला आहे. कुठेतरी सर्वांनी हे शंख फुंकल्यानंतर ती पृथ्वी दुमदुमून गेलेली आहे. त्या कुरुक्षेत्रावरती होणाऱ्या त्या शंखनादाने पृथ्वीतल पूर्ण दुमदुमून गेलेलं आहे. आणि कुठेतरी धृतराष्ट्र पुत्रांची हृदय मात्र विदीर्ण झाली आहेत, भयभीत झाली आहेत की काय होणार आहे आपल्या युद्धामध्ये आपलं. यांनी कुठेतरी मनामध्ये भीती आहे. परंतु म्हणूनच या ज्या धार्मिक क्षेत्रावरती हे युद्ध चाललेलं आहे, त्या धार्मिक क्षेत्रावर निश्चितच धर्माचाच विजय होणार आहे. आणि म्हणूनच याची कल्पना अर्जुनाला आधीच पहिल्या अध्यायामध्ये कशा प्रकारे होती, की ही विजयाची कारणं ज्या भगवंतांनी सांगितलेली आहेत. आणि म्हणूनच या 9 कारणांचा आपल्याला जाणून घ्यायचंय की मग विजय हा पांडवांचाच होणार होता. कारण जे धर्माच्या बाजूनी होते, जिथे प्रत्यक्ष युधिष्ठिरा, धर्मराज प्रत्यक्ष होते आणि जिथे
प्रत्यक्ष भगवंतांचं अस्तित्व होतं, भगवंत प्रत्यक्ष उपस्थित होते, अशा वेळेला फक्त धर्माचाच विजय होऊ शकतो. आणि म्हणून मग या 9 कारणांना आपल्याला जाणून घ्यायचंय, की मग ती 9 कारणं कुठली आहेत? तर धर्मक्षेत्र पहिलं कारण, दिव्य रथ जो अग्नीनी अर्जुनाला दिलेला आहे, कुठेतरी तो अग्नीकडून अर्जुनाला मिळालेला आहे. कपिध्वज तुम्हाला दिसतोय बघा, या कपिध्वजावरती हनुमंताचं चिन्ह आहे आणि ज्या हनुमंतांनी त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांची सेवा केलेली आहे, त्याच प्रभू रामचंद्रांच्या त्रेतायुगातून नंतर पुढे जाऊन द्वापार युगामध्ये हे युद्ध होतंय आणि तिथे सुद्धा हनुमंत उपस्थित आहेत. तर त्या कपिध्वजावरती उपस्थित आहेत, कारण इथे प्रभू रामचंद्र सुद्धा उपस्थित आहेत, जे कृष्ण आहेत. आणि जो रामावतार होता हा कृष्णावतार आहे. प्रत्यक्ष राम जिथे आहे तिथे हनुमंत सुद्धा आहेत. आणि मग जो शंखनाद झालेला आहे, ज्या शंखांचा ध्वनी केलेला आहे, तो पण कुठेतरी शुभ मानला जातो. गांडीव धनुष्य जे पशुपशास्त्र मिळालेलं आहे, जे अर्जुनाला मिळालेलं आहे, जो नर नारायणापैकी नर एक आहे, अशा या गांडीव धनुष्य असलेल्या अर्जुन हा अत्यंत काय म्हणतात ना त्याला, उत्तम धनुर्धर होता. आणि त्यक्त जीविता म्हणजे कुठेतरी हे जे जीव सगळे, हे जे सर्व पांडवांच्या बाजूनी युद्ध करण्यासाठी आलेले होते, त्यांनी स्वतःचा जीव सुद्धा देण्याची तयारी दिलेली होती, बलिदान करणार होते ते या युद्धाच्या माध्यमातून. आणि म्हणूनच त्याला त्यक्त जीविता म्हटलेलं आहे. तो दिवस होता ज्या दिवशी युद्धाला सुरुवात झाली, त्याला मोक्षदा एकादशी होती त्या दिवशी. आणि भाग्य लक्ष्मी ही जिथे ऋषिकेश आहे तिथे त्यांच्या पत्नी निश्चितच आहेत. आणि म्हणूनच जिथे पती आहेत तिथे या भाग्यलक्ष्मीचा निश्चितच निवास आहे. आणि मग अगदी शेवटी पण अत्यंत महत्वाचं, जे ऋषिकेश ज्या सर्व इंद्रियांचा जो स्वामी आहे, ज्या इंद्रियांची निर्मिती ज्या भगवंतांनी केलेली आहे, त्या इंद्रियांचं नियंत्रण जे करता आहेत, ते प्रत्यक्ष ऋषिकेश म्हणजे प्रत्यक्ष भगवंत कृष्ण. आणि म्हणून या 9 कारणांना नीट समजून घ्या. एक 10 मिनिटात आपण अध्याय संपवतोय, पण आज 0 दिवस आणि पहिला दिवस घेतल्यामुळे एक 15-20 मिनिटं तरी मला जास्त घ्यावं लागणार आहे. आणि आपण थोड्याच वेळात अध्याय संपवतो आहोत. 9 कारणं जशी बघितली तशी नीट ती समजून घ्या. समजली नसतील तर मला थोड्या वेळाने पुन्हा विचारा. आपलं जेव्हा सेशन पूर्ण होईल तर या 9 कारणांना तुम्हाला निश्चितच क्विज मध्ये विचारलं जाईल. मग अर्जुनाचे भाव काय आहेत, ज्या धृतराष्ट्राच्या प्रतिक्रिया दाखवल्या, ज्या दुर्योधनाच्या प्रतिक्रिया दाखवल्या, पण त्याच मध्ये असलेल्या अर्जुनाच्या प्रतिक्रिया काय आहे, तर अर्जुनाच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. अर्जुनाला युद्ध करायचं नाही, कारण ज्या सेनयोरू भयोर मध्ये तू माझा रथ सेनेच्या मधोमध घेऊन जा, हे जेव्हा अर्जुन सांगतो भगवंतांना, ज्या भगवंतांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे, आणि मग जेव्हा ते घेऊन जातात तेव्हा त्या अर्जुनाच्या मनामध्ये हे भाव निर्माण होतात, जी 5 कारणं आपल्याला जाणून घ्यायची आहेत वेगवेगळ्या श्लोकांमार्फत. मग त्याच्या मनामध्ये काय होतं, तर करुणा होती, दुःख होतं त्याच्या मनामध्ये, कुठेतरी प्रेम भावना, कुठेतरी त्याच्या मनामध्ये त्यांच्या विषयी वाटणारी दया होती, कारण त्याच्या भावंडांशी तो युद्ध करायला त्याचं मन तयार होत नव्हतं, कारण त्याला आनंदही वाटत नव्हता. कारण मी काय करू हे युद्ध करून, माझ्याच भावंडांशी युद्ध करून त्यांच्यावर विजय मिळवून मला आनंद वाटत नाहीये भगवंता, मला हे कुठेतरी पाप करतोय असं वाटतंय. आणि म्हणून पापाची भावना त्याच्या मनामध्ये आहे. यामुळे मी कुठेतरी कौटुंबिक परंपरेला पण धोका उत्पन्न करतोय, कारण ज्यांचं या युद्धामध्ये निधन होईल त्यांच्या परंपरांचं काय, त्यांच्या कुठेतरी कौटुंबिक परंपरांना निश्चितच कुठेतरी हानी पोहोचणार आहे. आणि या सर्व कारणांमुळे अर्जुन असमंजस होऊन त्यांनी आपली शस्त्र खाली ठेवली आहेत आणि तो युद्ध करू इच्छित नाही. या 5 कारणांना नीट जाणून घ्या. 9 कारणं ही विजयाची कारणं आहेत आणि ही 5 कारणं ज्यामुळे अर्जुन असमंजस झालेला आहे, आणि म्हणूनच हा अर्जुन विषाद योग आहे. या अर्जुन विषाद आपला अध्याय संपतोय, परंतु या 9 कारणांना आणि 5 कारणांना नीट लक्षात ठेवा. करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा आणि असमंजस, हे 5 अर्जुनाच्या विषाद झालेल्या मनातील ही कारणं आहेत, या भावना आहेत, आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांनी शस्त्र ठेवून दिलेलं आहे. अशा या पहिल्या अध्यायामध्ये आपण
धृतराष्ट्रांविषयी जाणलं, दुर्योधनाच्या भीतीविषयी जाणलं, म्हणजे शंख फुंकले गेले अनेक योद्ध्यांचे अर्जुनाने कसं निरीक्षण केलेलं आहे कुरुक्षेत्रावर, सेनेच्या मधोमध रथ न्यायला सांगितला भगवंतांना, आणि मग अर्जुनाने युद्ध न करण्याची कारण सांगितली भगवंतांना, की मला हरे कृष्ण. युद्ध करायचं नाही. हरे कृष्ण. हा माताजी, ते वरती प्रश्न विचारला त्याचं उत्तर काय येईल मग? कुठला प्रश्न विचार? त्याच्या पूर्वी ते 5 कारणामध्ये आपण कशाशी संबंधित असू शकता? आपण कशाची संबंधित असू शकता म्हणजे हे ऍक्टिव्हिटी म्हणून दिलंय माताजी, ती आपण नंतर करूया. ती एक ऍक्टिव्हिटी म्हणून दिली, पण मी ती आता काही खोलात जात नाहीये, अजून आपला पहिलाच दिवस आहे आज. पण कशाशी म्हणजे तुमच्या मनामध्ये, जसं मी म्हटलं की ही भगवद्गीता अर्जुनाला सांगितली आहे, पहिला श्रोता जरी तो असला तरी तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत हे जाणून घ्यायचंय. मग तुमच्याशी काय संबंधित असू शकतं? तुम्ही जर स्वतःला या संघर्षामध्ये तोंड देताय तर तुमच्या मनामध्ये काय भावना असणार आहेत, आणि म्हणूनच हे ज्ञान कशा प्रकारे आपल्यापर्यंत का पोहोचावं, कारण या संघर्षमय जीवनामध्ये याच सगळ्या गोष्टींना आपण अगदी म्हणजे त्याच प्रकारे नाही तरी येन तेन प्रकारे आपण कुठेतरी तोंड देतो आहोत, आणि म्हणूनच त्या कारणांना जाणून आपल्याला त्याला कुठेतरी एक्सप्लेनेशन, आणि म्हणूनच उद्याच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंत सुरुवात करतायत उपदेश द्यायला. या पहिल्या अध्यायामध्ये जो उत्तम गुरु आहे, जो अर्जुनाचा उत्तम गुरु, ज्यांनी भगवंतानं आपलं गुरु केलेलं आहे, त्या गुरुंनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आणि म्हणूनच जाणून घ्या, एक उत्तम गुरु कसा असू शकतो की ज्याने शिष्याचं सर्व ऐकून घेतलेलं आहे, आणि दुसऱ्या अध्यायापासून मग त्यांनी उपदेशाला सुरुवात केलेली आहे, आणि ते उपदेशानुरूप आपल्याला दुसऱ्या अध्यायापासून घ्यायचं आहे. इति प्रथमोध्याय समाप्तः. हे कुठेतरी तुम्हाला ब्रेकअप दिलेला आहे की 1.1 श्लोक आहे तो धृतराष्ट्राचा आहे, 1.2 ते 1.11 दुर्योधनाच्या मनातले भाव आहेत. मग हृदयाने व्यदारयत, कशा प्रकारे धृतराष्ट्रांची पुत्र कशा प्रकारे त्यांची हृदय एकदम घाबरलेली आहेत, मनामध्ये भयभीत झालेली आहेत कौरव सेना. आणि मग अर्जुनाचं निरीक्षण काय आहे, अर्जुनाची 5 विलापाची कारण काय आहेत, आणि मग ती कारण जाणून घेऊन कुठेतरी उद्यापासून भगवंत अर्जुनाला उपदेश करतायत, आणि त्या प्रत्येक कारणांचं उत्तर आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये मिळणार आहे. अशा प्रकारे या अर्जुनाचे भाव आणि धृतराष्ट्राचे आणि दुर्योधनाच्या या प्रतिक्रिया आपण पहिल्या अध्यायात सांगल्या आहेत. हे श्री श्री राधा गोविंद यांना आपण वंदन करूया, आणि इथला अध्याय या संपवते आहे. तर आता मी तुम्हाला प्रश्न विचारायला निश्चितच सूट देतीये. बऱ्याच जणांचे हँड रेज आहेत. माताजी तुम्ही करणार का? स्वाती माताजी तुम्हाला अनम्यूट करता येतं का प्राची माताजींना? कमी काही मदत करू? तुम्ही आज थोडीशी मदत करा. प्राची माताजी तुम्हाला काही जमतं? करते माताजी. त्या नावावरती जायचं. अनम्यूट ऑल ना माताजी? हॅलो माताजी. करू का? मी पण म्यूट झाले, तर तुम्ही म्यूट केलं सगळ्यांना. तर तुम्ही काय करा, त्या नावाच्या ठिकाणी जायचं, अनम्यूट सगळ्यांना करू नका. ज्यांनी हँड रेस, कोमल माताजी दिसतायत, विनम्रतक माताजी दिसतायत, किंवा प्रभूजी असतील ते, सॉरी, तर त्यांच्या नावाच्या इथे जायचं. मी फॉर एक्झाम्पल एकदा पहिले 1-2 तुम्हाला करून दाखवते. त्या नावाच्या इथे जायचं, तिथे आस्क टू अनम्यूट आहे माताजी, बरोबर? प्रत्येक नावाच्या इथे तिथे जाऊन आस्क टू अनम्यूट वर क्लिक करायचं, आणि आता सांगायचं विनम्रतक प्रभूजींना बोलायला सांगा. हरे कृष्ण. ते आता अनम्यूट करू शकतात स्वतःला. अच्छा, प्राची माताजी करतायत का तुम्ही? हो करते मी. विनम करतम ते त्यांना केलेलं आहे. प्रभूजी हरे कृष्ण. नाही, झाले नाहीत ते. हरे कृष्ण प्रभूजी. आता झाले ते. हरे कृष्ण माताजी. येस, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण बोला. हरे कृष्ण हरे कृष्ण. नाही, हा उपक्रम मला खूप आवडलेला आहे, एवढंच मला सांगायचं होतं. काही प्रश्न आहेत मनामध्ये?
नाही नाही नाही, दररोज ठीक आहे. फक्त ऐकून जेव्हा प्रश्न निर्माण होईल तेव्हा नक्की विचारेल. नक्की नक्की विचारा ममताजी, अगदी धन्यवाद. केव्हाही विचारा, हो. अगदी निसंकोच विचारा. सगळ्या प्रश्नांची उत्तरं निश्चितच तुम्हाला धन्यवाद, दिली जातील. धन्यवाद, हरे धन्यवाद. कृष्ण, हरे कृष्ण, धन्यवाद. अजून कोण आहेत माताजी? कोमल माताजी आहेत. त्यांना करू शकाल अनम्यूट? करते. करा. हा, केलं कोमल माताजींना. हरे कृष्ण कोमल माताजी, तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकता माताजी. मॅडम, माताजी आपण बोला. मॅम आपण खूप छान प्रकारे समजून सांगत आहेत. सर्व धन्यवाद एकदम माताजी. छान प्रकारे समजत आहे. धन्यवाद माताजी. म्हणजे असं वाटत आहे की अजून समजून घ्यावं, हा 1 तासाचा क्लास संपूच नाही असं वाटत आहे. धन्यवाद माताजी, हरे कृष्ण. खूप आनंद आहे आणि म्हणूनच कुठेतरी हे ज्ञान आपल्याला 18 दिवस घेतच राहायचंय. प्रत्येक अध्याय रोज असणार आहे आणि निश्चितच तुम्ही ही तुमची पुढच्या टप्प्यांवरची तयारी आहे आणि तुम्हाला अजून अजून हे ज्ञान जर घ्यावंसं वाटत असेल तर तुम्ही निश्चितच या ज्ञानातून पुढच्या टप्प्यांवरही निश्चित प्रवास कराल. अगदी निश्चित तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत आणि प्रयत्न असणार आहे की तुम्हाला प्रत्येक अध्याय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. नक्कीच माताजी. काही प्रश्न असतील मनात तर कधीही विचारा. आपला पहिल्या अध्यायात झालेला आहे. ठीक आहे, अजून कोणाला आहेत काही प्रश्न? हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजींना केले ना आता. स्वाती माताजी, हरे कृष्ण. आशा माताजी झालेत अनम्यूट. आशा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. हा, माझा असा प्रश्न आहे की माझ्या एक रिलेटिव्ह आहेत, त्यांनी हिंदी क्लास साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु त्यांना व्हॉट्सअपची लिंकच गेलेली नाही. असं कसं झालं? हिंदी क्लास साठी केलंय तर त्या तुम्ही तर व्हॉट्सअपचा VCS म्हणून तिथे चॅट सपोर्ट सिस्टम पण आहे. नाहीतर मग हिंदीच्या त्या व्हॉट्सअप जे असेल ना त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. हो, मी त्यांना तसंच सांगितलं, पण त्यांना आजच सकाळी 6 वाजताचा क्लास होता, तो त्यांना लिंकच गेली नाही त्याची ती. मग त्यांना सांगा की तुम्ही VCS म्हणजे तिथे एक लोगो असतो, त्या व्हॉलंटियर चॅट सपोर्ट वर जा, तिथे तुम्हाला लिंक नक्की तुम्हाला तिथे ग्रुप ऍड केला जाईल. तर तेवढं त्यांना सांगा VCS वर कॉन्टॅक्ट करा. माताजी सगळे का अनम्यूट होत आहेत? 1 मिनिट, आवाज एकदम येणार. अनम्यूट करूया आपण, सगळ्यांना म्यूट करूया. हरे कृष्ण. कोणाला प्रश्न आहे अजून? माताजी, आजचा अध्याय खूपच सुंदर झाला. धन्यवाद माताजी, हरे खूपच, कृष्ण, हरे खरंच खूप कृष्ण. छान झाला. धन्यवाद माताजी, हरे कृष्ण. आणि अगदी लयेत असल्यामुळे इतकं ते डोक्यात पटकन गेलं ना, पूर्ण हरे कॉन्सन्ट्रेशन झालं सगळ्यांचं आमचं. धन्यवाद, धन्यवाद माताजी, हरे हरे कृष्ण. कृष्ण. अजून कोणाला प्रश्न आहेत? कोणाला तुम्ही केले? भालचंद्र प्रभूजी. येस येस प्रभूजी, बोला. मला असं विचारायचं होतं की प्रत्येक श्लोकावर असं नाही अर्थ कळणार नाही का? कसं आहे माहितीये प्रभूजी, की हे 18 दिवसाचं हे अध्याय आहे, बरोबर? प्रत्येक दिवशी आपण 1 तास घेतो. जसं मी बरोबर. पहिल्याच आपल्या अध्यायामध्ये आता सांगितलं की अत्यंत कठीण आहे. प्रत्येक दिवशी जर तुम्ही ते अच्छा. प्रत्येक सगळे श्लोक जर घेतले आणि प्रत्येक श्लोकाचा जर मिनिंग घेतला तर तुम्हाला 1 दिवस सुद्धा पुरणार नाही प्रभूजी, एक अध्याय घ्यायला. आणि म्हणून काय उद्दिष्ट आहे की तुमच्यापर्यंत त्या अध्यायाचं सार पोहोचावं, सारांश मिळाल. सारांश तुम्हाला कळावा, की जेणेकरून तुम्ही पुढच्या टप्प्यावर हे अजून सखोलपणे, मग जे तुम्ही म्हणताय तो प्रत्येक अध्याय तुम्हाला पुढच्या टप्प्यावर 2-2 दिवस घेतला जातो. जो दुसरा टप्पा मी सांगितला त्याच्यावर भगवद्गीता अजून सखोल घेतली जाते. आता मी तुमच्यापर्यंत कृष्ण आणि अर्जुनाचे संवाद पोहोचवतेय आणि त्यातून काय सांगितलंय भगवंतानी, जो मुख्य मतितार्थ आहे तो त्या अध्यायाचा तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. पण निश्चित काळजी करू नका, कारण ते मुख्य तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते, त्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय. फक्त प्रत्येक श्लोक घेणं हे अत्यंत कठीण आहे आणि म्हणून अनेक थोडे श्लोक त्याच्यातले घेतलेले आहेत. कारण काही अध्याय छोटे आहेत, 12वा 15वा, आणि काही छोटे कमी श्लोक आले. पण दुसरा अध्याय 18वा हे अनेक श्लोक असलेले अध्याय आहेत. त्यामुळे बरेच श्लोक कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याचा सारांश तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचतो प्रभूजी. ओके, धन्यवाद. तुम्हाला आजचा अध्याय कसा वाटला प्रभूजी?
हा एकदम खूप छान मस्त. बस मग त्याच्यात कुठे Right. बघा एकच श्लोक घेतला होता, परंतु प्रयत्न हाच आहे. एक किंवा हा, दोन हा. श्लोक जरी घेतले तरी त्या सगळ्या स्लाइड्स प्रत्येक श्लोकाला कव्हर करतात. मग तो जो हम्म, अर्थ हम्म. आहे प्रत्येकाचा तो तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तो पोहोचेल बरोबर आहे. ठीक येस आहे प्रभूजी. हरे चालेल. कृष्ण. ओके हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे हरे कृष्ण. माताजी किशोर प्रभाकर ह्याने हँड रेस केले, अनम्यूट केले त्यांना. ओके. हरे कृष्ण किशोर प्रभूजी. बोला प्रभूजी. किशोर प्रभूजी हरे कृष्ण. नाही झाले ते. दुसऱ्या कोणाला विचारा माताजी. ते संपर्क त्यांचा काही ऑडीचा प्रॉब्लेम हरे असेल. कृष्ण हरे कृष्ण माताजी. बोला. हे सरिता बोलते. बोला माताजी. हरे कृष्ण. आजचा अध्याय खूपच चांगला झाला, मला खूपच धन्यवाद. आवडलं. मी पहिला दिवसच जॉईन केलाय, पहिला धन्यवाद दिवसच माताजी. आहे. याच्या अगोदर मी गीता वाचली थोडीफार. बरोबर. जशी गीता आहे तशी ती पण वाचलेली आहे, तात्पर्य वाचलेलं आहे थोडं. बरं. थोडंफार म्हणजे बरंच थोडस लक्षात आलं थोडस, बरोबर. पण बरोबर. खूप ऐकून खूप चांगलं वाटलं. धन्यवाद माताजी. तोच प्रयत्न आहे निश्चितच. हरे असं कृष्ण. सातत्याने सगळे 18 अध्याय ऐका. तुम्हाला निश्चित हो हो तुमच्यापर्यंत पूर्ण पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. चालेल चालेल. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण.